मिसरवाडी भागात उघड्या चेंबरमध्ये 2 वर्षांचा मुलगा बुडून गंभीर जखमी झाल्याने स्थानिक रहिवाशांनी सिडको पोलीस ठाणे गाठून दोषींवर कारवाई करा अशी मागणी केली. आज दुपारी 1 वाजेच्या सुमारास मिसारवाडी गल्ली नंबर 4 मध्ये सौरव बोर्डे हा 2 वर्षांचा चिमुकला घरासमोरील ड्रेनेजच्या उघड्या चेंबरमध्ये पडल्याने किरकोळ जखमी झाला होता. त्यानंतर संतप्त रहिवाशांनी दोषींवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी थेट सिडको पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली व दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली. बाहेर बैठे थे, बच्चा आया, खेलते खेलते अंदर गिर गया, फिसल पूरा खुला था और ढापा पूरा टूटे हुआ है वो. और मैडम निकालने के लिए, मैडम को हम दोनों ने खींच के निकाले, निकाला नहीं था. एक तो अंदर हॉल है, अच्छा होगा पानी नहीं था, बरे बरे रहता था तो आज क्या होता तो तुम जिम्मेदारी रहते. कहीं लागला बिगला असतो माझ्या मुलाला, मी आतमध्ये होते. नगरसेवक भी काही किती वेळा सांगितलं, ऐकून नाही ऐकलं सारखं करता येईल. तर हे सगळेजण आम्ही त्यासाठी आलेलो आहे सांगायसाठी. मिसरवाडी वार्ड क्रमांक 33 मध्ये गल्ली नंबर 8 मध्ये एक सौरव किरण बोर्डे हा 2 वर्षाचा मुलगा ड्रेनेजच्या चेंबरमध्ये पडून जखमी झाला. आता तो ड्रेनेजचा जो चेंबर पाहिला तर तुम्हाला फोटो फुटेजमध्ये दिसेल तो एवढा डेंजरसली असा उघडा आहे आणि वारंवार तक्रार करून सुद्धा महानगरपालिका प्रशासन त्याच्याकडे लक्षच देत नाही आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे अशी की या लेकरू हे जिवंत आहे ही आपली सौभाग्याची गोष्ट आहे. आज लक आहे आपलं, जर हे लेकरू मेलं असतं तर याच्यानंतर का ही जी तरुण मंडळी आहे, ही जे महिला आहेत, ह्या जर रस्त्यावर उतरल्या तर तुम्ही परत म्हणाल की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. मग लेकरं मरेपर्यंत आपण महानगरपालिका प्रशासनाने वाट बघायची का?